यानो जा म्हण तिला जा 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 ओयो जा जा चल निघ. आणू तिला जा म्हण तिला हा तिला जा म्हण स्वयंपाक कर म्हणाव तिला जा. मग पप्पी दे मला पप्पी दे पप्पी दे इथं पप्पी दे पप्पी द्या पहिले पप्पी दे यानू तिला जा म्हण ना जा स्वयंपाक कर म्हणाव. अन्वी ए अनु अन्वी तिला जा म्हण जा स्वयंपाक करून ये. फ्लाइंग किस नको देऊ स्वयंपाक कर म्हणा तिला. अशी नाही पाहिजे अशी दे अशी दे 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 पप्पी द्या पहिलं मग माझा मोबाईल मध्ये पप्पी दे पहिले पप्पी मग माझा मोबाईल दे पप्पी दे मग मोबाईल दाखवते दे. सेल्फिश कुठली जा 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 मोबाईल गेला की जा जा चल निघ चल निघ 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 तू निघ चल निघ तू निघ तू निघ निघ जा तुझी सुजी चड्डी घेऊन जा तुझ्या इकडे पळ जा चल चल जा चल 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 जा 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 तिला जा म्हण ना जा ना भूक लागली म्हणाव. जा म्हण जा. कशी बघती जाऊ माझा मोबाईल आहे मी तिचा बघते.